नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये MS-CIT ERA सेशन 2 बघणार आहोत. तर सुरू करूया. सर्वात अगोदर लॅब या ऑप्शनला क्लिक करा. लॅबमध्ये आल्यानंतर टायपिंग प्रॅक्टिस या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर इथे स्टार्ट एक्झामला क्लिक करा. नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर ही टायपिंग इथे आली. आज के स्पेस डी स्पेस डी स्पेस डी स्पेस असं लेसन आज दिलेलं आहे आपल्याला टायपिंगसाठी. तर तुम्ही हे या ठिकाणी टाईप करून घ्या आणि हे झाल्यानंतर इथे सेव्ह करा, ओके करा, यस करा आणि हे जे एंड एक्झाम आहे ते या ठिकाणी टाईप करा आणि नंतर कन्फर्म बटनवर क्लिक करा. त्यानंतर ओके करा. तर अशा प्रकारे टायपिंग पूर्ण झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नॉलेज चेक सुरू करायचं आहे. नॉलेज चेकवरती क्लिक करा. त्यानंतर इथे स्टार्ट एक्झामला क्लिक करा. स्टार्ट एक्झाम केल्यानंतर इथे तुम्हाला करायचं आहे नेक्स्ट केल्यानंतर आता इथे क्वेश्चन बघूया. इफ यू विश टू अरेंज द ओपन टास्क विंडोज विच ऑफ दीज ऑप्शन विल यू यूज. तर यामध्ये टास्क विंडो ऑप्शन कोणत्या याच्यामध्ये आहे तो बघू आपण. तर टास्क विंडो हा या ठिकाणी आहे. सेकंड नंबरचं जे आन्सर आहे, हा जो ऑप्शन असतो हा आहे टास्क विंडो, टास्क व्ह्यू. तर या ठिकाणी इथे क्लिक करा. दुसरा आन्सर आहे याचा. पुढे आहे विच ऑफ द फॉलोइंग बटन्स विल यू यूज टू टर्न द हेडफोन ऑन ऑर ऑफ. तर हेडफोन आपण कुठून टर्न ऑन ऑफ करू शकतो. तर हे सेकंड आन्सर याचं करेक्ट आहे. या ठिकाणी हेडफोनला एक बटन असतं. सेकंड क्वेश्चन, विच ऑफ द हायलाइटेड ऑप्शन विल हेल्प यू इन ॲडजस्टिंग द व्हॉल्यूम ऑफ युअर सिस्टीम. तर सिस्टीमचा व्हॉल्यूम आपण कुठे जाऊन ॲडजस्ट करू शकतो. तर टास्कबारवरती सगळ्यात खाली एक व्हॉल्यूमचा आयकॉन असतो, त्या ठिकाणी जाऊन आपण ते करू शकतो. तर सेकंड आन्सर याचं करेक्ट आहे. फोर्थ क्वेश्चन, वेअर विल यू प्लग इन द हेडफोन टू लिसन द ऑडिओ ऑन युअर कम्प्युटर. तर हेडफोन कुठे प्लग केलं पाहिजे आपण. तर या ठिकाणी या CPU ला समोर फ्रंटला एक पिन असते, त्या ठिकाणी आपण हेडफोन प्लग करू शकतो. तर सेकंड आन्सर याचं करेक्ट आहे. पुढे आहे विच ऑफ दीज डिव्हाइस विल यू यूज टू लिसन टू साऊंड अँड म्युझिक ऑन युअर कम्प्युटर. तर साऊंड आणि म्युझिक कुठून आपण ऐकू शकतो. तर पहिला आन्सर याचा आहे फर्स्ट आन्सर इज करेक्ट. तर अशा प्रकारे आपलं इथे हे नॉलेज चेक पूर्ण झालं आणि आता करा एंड एक्झाम. त्यानंतर करा कन्फर्म, ओके. आता पुढे आहे सेशन कंप्लीशन टेस्ट. स्टार्ट एक्झाम करूया. पहिला क्वेश्चन आहे वाय आर प्रोसिजर अ व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ऑफ ॲन इन्फॉर्मेशन सिस्टीम. त्याचा आन्सर आहे सेकंड नंबरचा प्रोसिजर. युजर मॅन्युअल्स आर ऑलवेज युजफुल टू एंड युजर ॲज it gives step by step guideline about software product. तर second answer is correct. Second question, data by itself is not useful unless. तर याचा ऑप्शन आहे it is processed to obtain information. A track on a disk is one of the many circular rings shaped area where data is written magnetically. तर याचा आन्सर आहे ट्रू. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे अनइन्स्टॉल प्रोग्राम हेल्प अस टू रिमूव्ह अनवॉन्टेड प्रोग्राम इन्स्टॉल्ड इन द कॉम्प्युटर. त्याचा आन्सर आहे ट्रू. आणि शेवटचा प्रश्न आहे डॅश युटिलिटी आयडेंटिफाय अननेसेसरी फाईल ऑन द हार्ड डिस्क अँड इरेज देम बेस्ड ऑन युजर कमांड. तर याचं करेक्ट आन्सर आहे डिस्क क्लीनअप. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपलं हे सेशन कंप्लीशन टेस्ट पूर्ण झाली आहे आणि अशा प्रकारे आपलं सेशन 2 इथे पूर्ण झालं आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि मित्रांनो आवडला असेल तर जरूर एक लाईक करा आणि चॅनलला जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटूया लवकरच आपण पुढच्या सेशनमध्ये.